समस्या अहिंसेने तरी कुठे संपत असते. बघा, महाराजने परत नवीन नाटक सुरू केलं आहे. महाराजलाच मारून टाकलं असतं तर त्याने चालवलेले सारे नाटक संपले असते. म्हणूनच तर तुम्हा समद्यांना माझं म्हणणं आणि मला तुमचं म्हणणं समजत नाही. पण का बोलवलं त्या महाराजाने? अरे सांगितलं नाही का? नाही येणार हे दोघं बी. नाही आई, आम्ही जाणार. भीमा का? कारण जर कुणी भेटण्यासाठी बोलावणं पाठवलं आहे तर अमसने भेटायला पाहिजे. बघूया तर महाराजांचं म्हणणं आहे तरी काय. तुम्ही बाबा आपण जाऊया. रामजी, मला तर वाटतंय महाराजने काहीतरी नवीन कारस्थान रचलंय. तुम्हा दोघांवर काहीतरी संकट येऊ शकत. पुरणचंद, संकट कुठं नाही आहे. भीम बरोबर बोलतो आहे. आपल्याला एकदा त्यांना भेटायला पाहिजे. बोलवलं आमसनी? हे बघा, तुम्हा लोकांना आमच्या सोबत उठण्या बसण्याची परवानगी नाहीये. खूप निर्बंध आहे, पण आम्ही या क्षणापासून सर्व निर्बंध मागे घेऊ. परंतु फक्त तुमच्या कुटुंबासाठी. आजपासून तुम्ही आमच्या विहिरीतून पाणी घेऊ शकता आणि आमच्यातील कोणीही तुमच्या कुटुंबातील लोकांना रोखणार नाही. पण महाराज, अचानक हे हृदय परिवर्तनाचं कारण काय? तुम्ही अस्पृश्य जातीत जन्माला आला हे तुमचं दुर्भाग्य आहे. किंवा हेही शक्य आहे की देवाकडून कदाचित चूक झाली असेल आणि म्हणूनच आम्ही सर्वांनी हा विचार केलाय की तुम्हाला एक विशेष दर्जा दिला जावा. तस तर तुम्ही अस्पृश्य जातीतलेच राहणार, पण तुमच्या जातीतल्या लोकांपेक्षा थोडेसे वरचे होणार. आणि आमच्या पैकी कोणीही तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करणार नाही. महाराज, तुमच्या हिरीतून पाणी घेण्याची आणि तुम्हा लोकांमध्ये उठण्या बसण्याची काहीच गरज नाही आहे माझ्या कुटुंबाला. आणि प्रश्न उरला आम्हाला विशेष दर्जा देण्याचा, तर माझी आणि माझ्या बाबांची लढाई फक्त आम्हा दोघांची नाही आहे, तर आमची लढाई आमच्या पूर्ण जातीची आहे. जे आमच्या बरोबर रात्ररात्रभर जागतात, दिवस दिवसभर उभे राहतात, संघर्ष करतात, त्यांना आम्ही दगा देऊ का? आणि महाराज, भीमराव असं नाही करू शकत. आम्हाला विशेष दर्जा नाही, समानतेचा हक्क पाहिजे. चला बाबा. रामजी, समजाव भीमरावला. महाराज यांनीच तुम्हाला समजावलं आहे. आता समजण्या समजावयासाठी काय राहिलंय? चला येतो मी. कामी क्रोधी लालची इनसे न भक्ती हो, भक्ती करे कोई सूरमा जाति बरन कुल खोए.
दादा। आई भीमाना बाबा कुठे हाय? ते सर्वज्ञ महाराजांना बोलवलं होतं ना त्यासनी, माहित नाही पर आता पातूर तर यायला पाहिजे बद्दे। कसं पाहिजे बोलवलं होतं महाराजांना? हे सांगण्यासाठी की आपल्याला विशेष दर्जा मिळणार आणि आपल्या जातीतल्या लोकांनी आपण त्यांच्या सारखं अस्पृश्य मानायचं। हा आणि यापुढे आता ते आपल्या हिरीतून पाणी घेण्यासाठी नाही थांबवणार आणि त्यांच्यात उठू बसूबी देते। मग तू काय म्हणलंस रामजी? म्या काय बोलण्याआधीच भीमन हे म्हणलं, महाराज तुमच्या हिरीतून पाणी घेण्याची आणि तुमच्या लोकांमध्ये उठण्या बसण्याची काहीच गरज नाही आहे माझ्या कुटुंबाला। आम्हाला विशेष नाही, आम्हाला समानता पाहिजे। एकदम बरोबर केलं भीम, तो महाराज ना स्वतःला लई शिकलेला समजतो। नाही आनंद, लिहिणं वाचणं माणसाला समजूतदार बनवतं, पर जे शिक्षण माणसाला ढोंगी लोभी कटकारस्थानी बनवतं ते शिक्षण बेकार आहे। भीमा मी तुला नेहमी टोकत असते ना, पण आज तुझ्या याच संघर्षामुळं त्यांनी तुला तिथं बोलवलं आणि म्हटलं की ईशेस बंद म्हणून, पर मला विश्वास आहे की एक दिवस असा येईल की तुझ्या याच संघर्षामुळं ते लोक इथं येतील आणि म्हणतील की आपण समदे एक आहोत, कोणी स्पृश्य नाही कोणी अस्पृश्य नाही। हा तर याच गोष्टीवर चहा घ्या की तुम्ही। बाबा नाही बाळा, मला नाही पाहिजे। ये बस तुम्ही समधी चहा पिऊन घ्या, मी बाहेर चहा पिऊन घेते, कापड भी धुवायची आहे। हा भीमाबाई मी कामावर जातो आहे, आज असं होऊ शकतं की आज रात्रीला घरी नाही येऊ शकणार। होय आनंदाचा आपण भी शाळेत जाऊया, आपली भी परीक्षा लवकरच होणार आहे। ठीक आहे, पर भीम आधी तू दूध पिऊन घे आणि आनंद तू चहा पी आणि मग जा शाळेला। पुरंजन काका, आपण महाराजांकडे एक प्रस्ताव घेऊन जाऊ, त्यांना म्हणू तुम्ही इथंच येऊन राहा, मग आपला भीमराव त्यांना प्रवचन देत राहील। बाळा आनंद, आपण हिला वैद्यबाईकडे घेऊन जाऊ। अरे कोणी काही बोलत का नाही? आई बेशुद्ध झाली आहे, तिला आम्ही वैद्यजींकडे घेऊन जातोय।
वैद्यबाई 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 लवकर या वैद्यबाई आई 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 तुम्ही सगळे बाहेर जा, मी बघते. चल बाळ. तुझी तब्येत खूपच बिघडली होती, तू बेशुद्ध झाली होतीस म्हणून तुला सगळ्यांनी इथे आणलं. बाबा बाबा तुम्ही इतरा ना आई ठीक तर आहे ना वैद्य काकू? हे माझं डोसकं नेहमीच दुखत राहत. हे ना लेकर बी असे आहे ना, जरास काही बी झालं ना घाबराया लागतात. आई ग कुठे समधी कुठे आहे? बाहेर सगळे वाट बघतायत. कापड आहे का डोसक्याला बांधले? मी आणते लगेच. हा बाई मला तुला काहीतरी सांगायचंय. सांगा ना. मला नाही माहित की हे तुला सांगायला हवं की तुझ्या नवऱ्याला. नाही नाही तुम्ही मला मला सांगा, त्यांना नाही. वैद्य काकू वैद्य काकू सांगा ना, वैद्य काकू सांगा ना, ठीक आहे ना? हा भीमा बिना जो पातूर म्या बाहेर जाऊन सांगणार नाही ना म्या ठीक आहे, तो पातूर असंच वरडत राहील आणि तुम्हाला बी विचारत राहणार आई ठीक आहे ना, आई ठीक आहे ना. पण तुला अजिबात बरं नाहीये आणि तुला बरं वाटूही शकत नाही.
तुझ्याकडे वेळ खूप कमी आहे. महाराज, आमच्याकडनं लई मोठी चूक झाली आहे. या दिवशी भीमरावला पकडून जर तरीत फेकून दिलं असतं ना, तर समजा इशेष संपला असता. धर्माचं रक्षण करताना झालेली चूक पाप आहे आणि प्रत्येक पापाचा परिणाम निश्चित आहे. म्हणूनच पराभवाचं दुःख करत बसण्यापेक्षा हे गरजेचं आहे की आता ठरवलं पाहिजे की याच्या पुढे यशस्वी होण्यासाठी काय करायला पाहिजे. यशस्वी भाईच्या प्रत्येक योजनेवर सखोल विचार झाला पाहिजे. बाबा, बाबा वैद्य काकू एवढा येळ का लावतात? आई ठीक तर आहे ना? वाय वाय, ठीक आहे म्या. बघा, अरे अरे काय झालंय मला, काय बी नाही. वैद्यबाई, माझ्या बायकोला काय झालं होतं? आव, तेच नेहमीच डोसक दुखी. पण आई बेसूत कशी झाली? नेहमी तर असं नाही होत ना. हा तर नेहमीपेक्षा जरा जास्त बिमार आहे, बस एवढंच आहे. हे बघा, मी सांगितलं होतं ना तुम्हासनी, हा आहे माझा परिवार. जरासं काही होत नाही तर समध्यांना काळजी लागते माझी. वैद्य काकू, तुम्ही आईला असं औषध का नाही देत ज्याने तिचं तरस नेहमीसाठी बरं होऊन जाईल आणि पुढे ती आजारी बी नाही पडणार? मनुष्य असल्यावर आयुष्यात दुःख तर असणारच. घरी जे औषध आहे ते आईला द्या, आईला बरं वाटेल. हा चला चला. आई तू न स्वतःची काळजी घेत जा. असं सारखं सारखं माझ्या आईला वैद्यबाईंकडे आणणं ठीक नाही वाटत. हा ठीक आहे, चला. आता सांगितलंय ना वैद्यबाईंनी, चला बरी हाय म्या, काळजी नका करू, चला. वैद्यबाई, तुम्ही फक्त त्यांची काळजी घ्या. तू बरी नाहीयेस आणि तुला बरं वाटूही शकत नाही. तुझ्याकडे वेळ खूप कमी आहे.